म्हणजे घरातलं नेट मी घेऊन चालू केलंय, काही प्रॉब्लेम आला तर फोन करा, फोन शेजारीच ठेवलेला आहे. नेट एखादं हे झालं तर लगेच सांगा. लिपिड मेटाबॉलिझम बघायला सुरुवात केली. लास्टला आपण बायोसिंथेसिस ऑफ पामिटिक ऍसिड शिकून झालेला आहे. आता लिपिड मेटाबॉलिझम, बीटा ऑक्सिडेशन ऑफ पामिटिक ऍसिड. सोपं इंटरेस्टिंग पॉइंट आहे. First we'll see the introduction. All the fatty acid of animal tissue possess even number of carbon atoms. आपले सर्वांच्या लिव्हिंग सेल्समध्ये म्हणजे ॲनिमल्स टिश्यू जे आहेत त्या सर्वांकडे जे फॅटी ऍसिड आहेत ते ऑफ इव्हन नंबर म्हणजे 2, 4, 6, 8 असे नंबर असलेले लॉंग चेन फॅटी ऍसिड आहेत. मग फॅटी ऍसिड मध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम दे आर ऑलवेज इव्हन नंबर ऑफ कार्बन ॲटम. फ्रान्झ नूप, के सायलेंट आहे, फ्रान्झ नूप फ्रॉम जर्मनी. He performed study on dogs and he first time postulated that the way of oxidation of fatty acid, even carbon atom fatty acid, they are oxidized at the C3 position, that is at the beta position. तुम्ही कुठलीही ऑर्गॅनिक एखादं म्हणजे मॉलिक्यूल लिहिला फॅटी ऍसिड वगैरे तर कार्बन ॲटम जो फंक्शनल ग्रुप आहे, आता ऍसिड आहे म्हणून COOH हा फंक्शनल ग्रुप, त्याच्यानंतरचा येईल तो अल्फा आणि त्याच्यानंतर येईल तो बीटा. आणि त्यामुळे कार्बन नंबर 3चा जो फॅटी ऍसिडचे कार्बन नंबर 3 आहे की ज्याला बीटा पोझिशनचा कार्बन ॲटम म्हणतात, इट इज कार्बन ॲटम टू फॉर्म द किटो ऍसिड. तिथे किटो ग्रुप तयार होतो आणि दॅट किटो ऍसिड देन क्लीव्ड, 2 कार्बनचा असलेला आहे आणि विथ ऍसिड, आणि म्हणून इट इज त्या ठिकाणी तो क्लीव्ह होतो, तुटतो, and there is a production of the first acetic acid and the fatty acid shortened by 2 carbon atom. एक एक्झाम्पल घेऊन तुम्हाला समजावून सांगते. 16 कार्बनचं फॅटी ऍसिड असेल तर त्यातलं 2 कार्बनचं फॅटी ऍसिड ऍसिटिक ऍसिड ते ऍसिटिल कोएच्या फॉर्म मध्ये जातं, परंतु आपल्याला कळावं म्हणून इट इज रिलीजिंग लिव्हिंग दिस ऍसिटिक ऍसिड and the carbon atom long chain fatty acid remain, it is a 14 carbon. 14 2 carbon atom acetic acid in the form of acetyl CoA is released and the 12 carbon atom. Like this, it is a shortening of by each time by 2 carbon atom. But many years there is no progress to demonstrate the self-free extract. कुठलीही जे काही शोध लागलेले आहेत एखादी एन्झायमॅटिक रिएक्शनचे, ते सगळे सेल्फ फ्री एक्स्ट्रॅक्ट्स मध्ये लागणारे एन्झाईम्स, सगळे सबस्ट्रेट मॉलिक्यूल लागणारे को फॅक्टर को एन्झाईम सगळे घालून ती शोध लागलेले आहेत. परंतु खूप वर्ष अशा पद्धतीने त्याला डेमॉन्स्ट्रेट करणं बरेच वर्ष शक्य होत नव्हतं. and therefore at that time they thought that it required the intact cell. फक्त ही सेलच्या आत घडणारी रिएक्शन आहे, बाहेर होऊ शकत नाही असं अनेक वर्ष वाटत होतं. Later on important clue was given by Albert Leninger. लेनिंजर नावाच्या सायंटिस्टनी, की जो आपण पुस्तक आपण बायोकेमिस्ट्रीचं बघतो, त्या लेनिंजरनी ही शोड दॅट एनर्जी इन द फॉर्म ऑफ ATP is needed for oxidation, that is for activation or initiation. फॅटी ऍसिडचं ऑक्सिडेशन जर करायचं असेल तर पहिली स्टेप येते इनिशिएशनची स्टेप आहे की ज्याला ऍक्टिव्हेशनची स्टेप म्हणतात. आणि ह्या ऍक्टिव्हेशन स्टेपला एनर्जी लागते, ATP युटिलाइज करावं लागतं आणि ही एनर्जी जी लागते ती ATP जी लागते आणि त्यामुळे ती सेल फ्री एक्स्ट्रॅक्ट मध्ये होत नसेल असं पहिला सुरुवातीचा क्ल्यू दिला लेनिंजरनी. ही शोड दॅट ATP इज नीडेड for activation, that is for initiation. Later on it was found that fatty acid oxidation occurs in the mitochondria of the living cell. Rather more specific matrix of mitochondria मध्ये फॅटी ऍसिडचं ऑक्सिडेशन होतं
आणि ही हा असा मेटाबॉलिक पाथवे आहे, कॅटाबॉलिक पाथवे आहे की जिथे मॅक्झिमम एनर्जी मिळते. आपल्याला पुढे बघायचं एनर्जेटिक्स मध्ये. इट गिव्हज अ मॅक्झिमम, म्हणून आपण मोर एनर्जी रिच कंपाऊंड हे फॅट्स म्हणतो, फॅटी ऍसिड्स म्हणतो. आणि इथे ही एनर्जी लिबरेट होते आणि म्हणून मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस म्हणलं जातं. मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया इज द साइट ऑफ बीटा ऑक्सिडेशन ऑफ द फॅटी ऍसिड. Work of the Fieder, Linen et al. In Munich had given clue that enzymatic steps of oxidation of fatty acid. त्यांनी आणखी एक क्ल्यू दिला. They showed that activation of fatty acid is nothing but the esterification of the COH group with the thiol group of the coenzyme A. यांनी पहिलं सुरुवातीला दाखवून दिलं फॅटी ऍसिडचं ऑक्सिडेशन करायचं म्हणजे काय करायचं, त्याच्या COH ग्रुपचं इस्टरिफिकेशन करायचं. C-O डबल बॉन्ड O आणि पुढे डॅश घेऊन जेव्हा लिंकेज येईल तेव्हा इस्टर लिंकेज म्हणतात. डॅश डबल बॉन्ड O, दॅट इज द इस्टर लिंकेज, अँड दॅट इस्टर लिंकेज इज डन विथ द SH ग्रुप ऑफ द कोएन्झाइम A. आणि त्यामुळे फॅटी असाईल कोए होणं हा त्याचा ऍक्टिव्हेशनचा पार्ट आहे. आणि हे जे आहेत त्या सगळे जे इंटरमिजिएट आहेत याच्यामधले फॅटी ऍसिडचे 16चा फॅटी ऍसिड असेल तर त्याचं पामेटिल कोए, किंवा 14चा असेल तर त्या असाईल कोए, असं प्रत्येकाला कोएन्झाइम ए. ऑल द इंटरमिजिएट दे आर इस्टरिफाईड विथ द कोएन्झाइम ए. आणि त्या ऍक्टिव्हेटेड फॉर्म असल्याशिवाय त्याचं ऑक्सिडेशन होऊ शकत नाही. त्याचं इस्टरिफिकेशन असल्याशिवाय त्याचं ऑक्सिडेशन होऊ शकत नाही. जसं आपण बायोसिंथेसिस मध्ये बघितलं, प्रत्येक इंटरमिजिएट ACP ला लिंक झालेला असतो, असाईल कॅरियर प्रोटीनला. मग सेंटरला जो गोल होता असाईल कॅरियर प्रोटीन, त्याला सगळे इंटरमिजिएट इस्टरिफाईड झाले होते. त्याच्या सिस्टाईन मधल्या SH ग्रुपला इस्टरिफिकेशन झालं होतं आणि इथे को एन्झाईम ए मधल्या SH ग्रुपला इस्टरिफिकेशन होतं. दोन्ही मध्ये एकदम वेगळे फरक आहेत. तुम्ही वाटल्यास सगळं माझं शिकवून झालं की डिफरन्सेस लिहून टाका. बायोसिंथेसिस ऑफ फॅटी ऍसिड, पामेटिक ऍसिड आणि ऑक्सिडेशन, बीटा ऑक्सिडेशन ऑफ द पामेटिक ऍसिड. Now we'll see the beta oxidation. This is the introductory part. Now we'll see the beta oxidation of palmitic acid. Definition: beta oxidation may be defined as the oxidation of fatty acid on beta carbon atom. जेव्हा oxidation होतं at the beta position च्या कार्बनवर, then it is called as the beta oxidation. This results in the sequential removal of 2 carbon fragment as a acetyl CoA. मगाशीच मी सांगितलं 16चा असेल तर एक acetyl CoA बाहेर पडेल, 14चा होईल. 14 असेल तर एक acetyl CoA बाहेर होईल, 12चा होईल. अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला रिमूव्हल ऑफ 2 कार्बन फ्रॅगमेंट्स ॲज अ acetyl CoA. And the oxidation of long chain fatty acid to acetyl CoA is the central energy yielding pathway. फॅटी ऍसिड पासून एनर्जी मिळवायचं असेल तर त्याच्यापासून फॅटी ऍसिडचे तुकडे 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 करत करत सगळीकडे ऍसिटिल कोए रिलीज करणं ही एक महत्वाची एनर्जी यिल्डिंग पाथवे आहे. आता ते समजा 16 फॅटी ऍसिड आहे, पामेटिक ऍसिड आहे. प्रत्येक वेळेला एक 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 ऍसिटिल कोए काढून टाकला तर टोटल 8 ऍसिटिल कोए तिथे तयार होतील. 8 दुने 16, 8 ऍसिटिल कोए तयार होतील. मग हे ऍसिटिल कोए काय होतं? नेक्स्ट फेट ऑफ ऍसिटिल कोए दॅट इट एंटर इन द TCA सायकल. जसं कार्बोहायड्रेट मध्ये सुद्धा ते TCA सायकलला जातं, तसं इथे सुद्धा तो ऍसिटिल कोए TCA सायकलला होईल आणि मग NADH2, FADH2 असे रेड्युसिंग एजंट्स तयार होतील, रेड्युसिंग पॉवर्स तयार होतील. ते इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन मध्ये जातील आणि एनर्जी जनरेट करतील. त्यामुळे टोटल 16चं जेव्हा 8 ऍसिटिल कोए मध्ये होतं तेव्हा एनर्जी मिळते आणि हे 8 ऍसिटिल कोए पुढे जाणार TCA सायकलला. इन सम स्पेसीज, हे आपल्याला पुढे आणि डिटेल मध्ये बघायचंय. टिश्यूज लाईक लिव्हर,
लिव्हरमध्ये काय केलं जातं, द ॲसिटिल कोए मे बी कन्व्हर्टेड इन टू किटोन बॉडीज. तुम्ही टीवायच्या याच्यापर्यंत तुम्ही किटोन बॉडीजचं युरिनची टेस्ट केलेली आहे. मग युरिनमध्ये ह्या किटोन बॉडीज कुठनं येतात ते आपल्याला डिटेलमध्ये पुढे बघायचं आहे. पण हे काम होतं लिव्हरमध्ये. इथं लिव्हरमध्ये ॲसिटिल कोए TCA सायकलला जात नाही. इट इज कन्व्हर्टेड टू किटोन बॉडीज. किटोन बॉडी ही कशी आहे, वॉटर सोल्युबल फ्युएल आहे. एनर्जी आपल्याला लागली गरजेची असेल, फार एनर्जीची गरज भासलेली असेल, ॲट दॅट टाइम दॅट किटोन बॉडीज कॅन बी युज्ड ॲज अ एनर्जी अँड दॅट वॉट एव्हर सोल्युबल फ्युएल इट इज ट्रान्सपोर्टेड टू ब्रेन ऑर अदर टिश्यूज. इतर कुठल्या टिश्यूजमध्ये आणि ब्रेनमध्ये ते ट्रान्सपोर्ट केले जातात थ्रू ब्लड. आणि ते वॉटर सोल्युबल फ्युएल आहे आणि त्यामुळे त्या किटोन बॉडीज ह्या ब्रेनकडे किंवा इतर काही टिश्यूमध्ये पाठवले जातात आणि युज्ड व्हेन ग्लुकोज इज नॉट अवेलेबल. जेव्हा ग्लुकोज नसेल, ग्लुकोजचा तुटवडा बसला, म्हणजे उपासमार झाली असेल, डायबेटीस असेल, आपल्याला हे सगळं पुढे बघायचं आहे, अशा केसेसमध्ये जेव्हा इंट्रासेल्युलर ग्लुकोजची अनअवेलेबिलिटी होते, ॲट दॅट टाइम किटोन बॉडी इज used as an energy source. In higher plant, they can be used for biosynthetic purposes. हे ॲसिटिल कोए हे बायोसिंथेटिक पर्पजेससाठी सुद्धा वापरलं जातं. कारण आपल्याला माहिती आहे प्लॅन्टमध्ये ह्या पद्धतीने त्यांना एनर्जी फोटोसिंथेसिस त्यांच्याकडे असतं आणि त्यामुळे त्यांचा जो काय ॲसिटिल कोए तिथे निर्माण होईल, इट इज यूज फॉर बायोसिंथेटिक पर्पजेस. The oxidation of fatty acid is achieved in 4 steps which are common in all species. मग जगाच्या पाठीवर कुठेही बीटा ऑक्सिडेशन होऊ देत, कुत्र्यात होऊ दे, मांजरात होऊ दे, वनस्पतीत होऊ दे, बॅक्टेरियामध्ये होऊ दे, माणसात होऊ दे, यीस्टमध्ये होऊ दे, ती सगळीकडे ती मेन प्रोसेस जी आहे, त्या ज्या 4 स्टेप्स आहेत त्या सगळीकडे कॉमन आहेत. Beta acids are degraded at the C3, that is a beta position, and therefore the name is given as a beta oxidation. याचं डिग्रेडेशन किंवा त्याचं ऑक्सिडेशन, बायोकेमिस्ट्रीमध्ये ऑक्सिडेशन म्हणजे रिमूव्हल ऑफ हायड्रोजन, हे नेहमी कार्बन नंबर 3च्या पोझिशनचं होतं. तिथं किटो ग्रुप तयार होतो आणि म्हणून त्याला बीटा ऑक्सिडेशन म्हणतात. Complete oxidation of fatty acid to CO2 and water occurs in mitochondria and which is achieved by 2 steps. हे जे फॅटी ऍसिड आपल्या डाएटमध्ये येईल किंवा सेलमध्ये तयार झालेलं आहे ॲडिपोज टिश्यू मधनं, ते जे फॅटी ऍसिड आहे याचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं आणि ते होतं कुठं, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. आणि हे मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया आहे एनर्जी म्हणजे त्याला पॉवर हाऊस म्हणतात, तिथे मॅक्झिमम ATP मिळते. ती त्या बीटा ऑक्सिडेशन होण्यासाठी किंवा त्याचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होण्याची जी स्टेप आहे ती 2 स्टेपमध्ये होते. आत्ताही मगाशी मी सांगितलं, हे लॉंग चेन फॅटी ऍसिड जे आहेत ते म्हणजे 8 पामेटिक ऍसिड पासून 8 ॲसिटिल कोए तयार केले जातात. ही एक एनर्जी जनरेशनची स्टेप आहे, कशी ती पुढे बघायची आपल्याला. आणि दुसरी म्हणजे जे काही ॲसिटिल कोए असतील ते TCA सायकलला जातील, ते पुढे ATC मध्ये एंटर होतील आणि ATP मिळेल. आणि त्यामुळे जेव्हा पहिली स्टेप होती बीटा ऑक्सिडेशनची, तिथे फॅटी ऍसिड पासून ॲसिटिल कोए तयार होणे ही एक स्टेप झाली. ॲसिटिल कोए मध्ये तो गेल्यानंतर ॲसिटिल कोए TCA सायकलला गेल्यानंतर त्याच्यापासून कम्प्लीट CO2 आणि वॉटर त्याचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं आणि सरते शेवटी रेड्युसिंग पॉवर्स या ETC मध्ये जातात टू ऑब्टेन द एनर्जी. हे आपण पुढे एलॅबोरेट करून लिहिलेलं आहे. दिस total oxidation of the palmitic acid takes place in 3 stages at the 3 locations. ही जी बीटा ऑक्सिडेशनची स्टेप आहे ती बीटा ऑक्सिडेशनची स्टेप 3 स्टेजेसमध्ये होती आणि 3 लोकेशनला होती. जसं आपण पेप्टिडोग्लायकॅन बायोसिंथेसिस बघितलं की जे पहिल्यांदा प्रिकर्सर सगळे सायटोप्लाझममध्ये तयार होतात, सेल मेम्ब्रेनमध्ये त्यांच्यामध्ये लिंकेज होतं, एनएसिटिल ग्लुकोजमाइन, एनएसिटिल मिरॅमिक ऍसिड एकमेकाला लिंक केले जातात, टेट्रापेप्टाइड साइड चेन, क्रॉस ब्रिज सगळं तिथे होतं
आणि सर्वात बाहेर जाऊन मग ते ट्रान्सपेप्टायडेशन होतं. त्यामुळे 3 लोकेशनला 3 स्टेजेस होतात. सेम वे बिटॉक्सिडेशन सुद्धा 3 स्टेपमध्ये म्हणजे बिटॉक्सिडेशन हे 3 स्टेपमध्ये होतं. पहिली स्टेप त्याची जी आहे ऍक्टिव्हेशन ऑफ फॅटी ऍसिड्स. इट इज ऑकरिंग इन द सायटोसोल. सायटोप्लाझम मध्ये असलेलं जे फॅटी ऍसिड आहे ते फॅटी ऍसिड ह्याचं ऍक्टिव्हेशन करावं लागतं. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं ऍक्टिव्हेशन म्हणजे फॅटी असाईल कोए तयार होणं. इस्टर लिंकेज केला जातो. म्हणजे त्याचा जो थायो हे जे इस्टरिफिकेशन होतं त्याच्या एस एच ग्रुपला हा लिंक केला जातो फॅटी ऍसिड. अँड द स्टेप ऑकर्स इन द सायटोप्लाझम. The second step is the transport of fatty acid into the mitochondrial membrane and it occur in the membrane of mitochondria. हा जो सायटोप्लाझम मध्ये असलेला ऍक्टिव्हेटेड फॉर्म मधलं फॅटी असाईल कोए हे उचलायचंय आणि आत नेऊन टाकायचंय मॅट्रिक्स मध्ये. आणि हे जे आत नेण्याची प्रोसेस आहे ही मेम्ब्रेन मध्ये घडते. आणि ऍक्च्युअल बिटॉक्सिडेशन इन द मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. Follow me once again. For the betoxidation, there are 3 stages. All are occurring at the 3 different locations. The first stage is the activation of fatty acid. That activation of fatty acid occur in the cytoplasm. Now, activated form of the fatty acid is the fatty acyl CoA. It has to transport because the site of betoxidation is in the matrix of mitochondria. Then it has to be transported from the cytoplasm cytosol in the matrix, and this process can be achieved by two, that is the membrane system of the mitochondria. And actually बीटा ऑक्सिडेशन 16 चे 14, 14 चा 12, 12 चा 10 असं करायची जी स्टेप आहे ऍक्च्युअली बीटा ऑक्सिडेशन in the matrix of mitochondria. The fatty acids are activated and transported into mitochondria. Enzymes of the fatty acid oxidation in animal or plant cells, they are located in the matrix of mitochondria. त्यामुळे कितीही बाहेर फॅटी ऍसिड असलं तरी सुद्धा जोपर्यंत ते मॅट्रिक्स मध्ये जात नाही तोपर्यंत त्याचं ऑक्सिडेशन होत नाही आणि तोपर्यंत त्याच्या एनर्जी मिळू शकत नाही. आणि म्हणून पहिली त्याला लागणारी सगळी एन्झायमॅटिक मशिनरी हे मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मध्ये आहे. आणि त्या मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मध्ये त्यांना घेऊन जाणं गरजेचं आहे. The fatty acid of a C14 or less carbon म्हणजे C12, C10, C7 असे जे आहेत they can pass across the membrane without transport help. मेम्ब्रेन ट्रान्सपोर्टची मदत न घेता छोटे फॅटी ऍसिड्स आहेत C14 किंवा त्यापेक्षा लहान जे फॅटी ऍसिड आहेत they can pass across the membrane without membrane transport help. त्यांना गरज लागत नाही ट्रान्सपोर्ट हेल्पची. बट द फॅटी ऍसिड विथ C15 अँड अबाव आपण शिकतोय ते C16 पामिटिक ऍसिड आणि त्याच्यासाठी विच इज द मेजर म्हणजे तेच आपण का शिकतोय. इट इज द मेजर कंपोनंट ऑफ द डाएट और इट इज रिलीज्ड इन द ॲडिपोज टिश्यू. आपले जे फॅटचं जे आहे त्याच्यामध्ये त्याचं डिग्रेडेशन झालं तर ॲडिपोज टिश्यू मध्ये किंवा आपण घेतलेल्या डाएटमध्ये हे नेहमी मॅक्झिमम मेजर कंपोनंट इज द पामेटिक ऍसिड आणि त्यामुळे त्याच्यापासून मॅक्झिमम एनर्जी मिळते म्हणून आपण ते शिकतो आहोत. तर हे जे पामेटिक ऍसिड भले त्या ॲडिपोज टिश्यू मध्ये तयार होऊ देत किंवा आपण घेतलेल्या डाएटमध्ये असू देत ते कांट पास अक्रॉस द मेम्ब्रेन. ते आहे तसं मेम्ब्रेन मध्ये जाऊ शकत नाही. एस्पेशली इन्नर मेम्ब्रेन ऑफ मायटोकॉन्ड्रिया. मॅट्रिक्स मध्ये पोचायचं असेल तर मायटोकॉन्ड्रियाचे 2 मेम्ब्रेन आहे, आउटर मेम्ब्रेन आणि इन्नर मेम्ब्रेन. तर हे जे फॅटी ऍसिड आहे कदाचित आउटर मेम्ब्रेन क्रॉस करून मधल्या लेअर मध्ये येतील, मधल्या पार्ट मध्ये येतील, परंतु दे कांट क्रॉस द इन्नर मेम्ब्रेन ऑफ द मायटोकॉन्ड्रिया. 3 enzymatic reactions of carnitine shuttle कॅरी आउट द ट्रान्सपोर्टेशन. मॅक्झिमम वेळेला कार्निटाईन शटलवर शॉर्ट नोट विचारली जाते.
नीट लक्ष द्या, अतिशय सोपं आहे, काही अवघड नाहीये, इंटरेस्टिंग आहे, नीट लक्ष दिलं तर समजेल. आता आपल्याला काय करायचंय, भले आपण घेतलेल्या डाएट मधलं फॅटी ऍसिड असेल किंवा आपल्या ऍडिपोज टिश्यू मध्ये त्याच्यामध्ये तयार झालेलं फॅटी ऍसिड म्हणजे पामेटिक ऍसिड असेल, ते आपल्याला कुठं न्यायचं आहे, मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. ह्याचं कारण काय आहे, आपलं जे पामेटिक ऍसिड आहे C16 आहे आणि फॅटी ऍसिड विथ C15 और अबव दे कांट डायरेक्टली एंटर इन द मॅट्रिक्स. आणि ते आत नेण्यासाठी एक शटल काम करतं, एक एन्झायमॅटिक मटेरियल काम करतं, त्याला कार्निटाईन शटल म्हणतात. आता तुमच्या मनात पटकन प्रश्न आला पाहिजे, मॅडम याला शटल का म्हणलंय? तर तुम्ही बॅडमिंटन खेळला असाल तर बॅडमिंटन मध्ये काय खेळतो आपण, ते जे फूल असतं शटल असतो, आपण इकडून त्याला असं ह्या पलीकडच्या आपल्या पार्टनरकडे टाकतो. ते शटल पलीकडे गेलं की ती व्यक्ती परत आपल्याकडे टाकते, आपण परत त्याच्याकडे टाकतो, परत ती आपल्याकडे टाकते. असं हे शटल इकडनं तिकडे काम करत असतं, पळत असतं, फिरत असतं. म्हणून इथे सुद्धा कार्निटाईन हा मॉलिक्यूल आहे, हा असाच आउटर मेम्ब्रेन मधनं इन्नर मेम्ब्रेन मध्ये मॅट्रिक्स पर्यंत, मॅट्रिक्स मधनं परत बाहेर, परत आत, परत बाहेर, असं हे काम करतो कार्निटाईन. म्हणून त्याला कार्निटाईन शटल म्हणलंय आणि तो ट्रान्सपोर्टेशन साठी मदत करतो. फर्स्ट रिएक्शन इज कॅटलाइज्ड बाय एन्झाईम असेटिल कोए सिंथेटेज. आता हे ऍसिटिल कोए सिंथेटेज जे एन्झाईम आहे, हे 3 आयसो एन्झाईम्स बनलेले, म्हणजे त्याच्यामध्ये 3 प्रकारचे त्याचे आयसो एन्झाईम्स आहेत. पुढे आपल्याला डिटेलमध्ये आणि मी नावं पण दिलेली आहेत. वन इज स्पेसिफिक फॉर शॉर्ट चेन फॅटी ऍसिड, सेकंड इज फॉर इंटरमिजिएट अँड थर्ड इज फॉर लॉंग चेन फॅटी ऍसिड. The enzyme is situated at the outer side of the outer mitochondrial membrane. आउटर साइड ऑफ द आउटर मायटोकॉन्ड्रियल. ही मायटोकॉन्ड्रिया जे आहे त्याच्यामध्ये 2 भिंती आहेत, एक बाहेरची भिंत, एक आतली भिंत. ही बाजू आहे ही सायटोप्लाझमची आणि हे आहे मॅट्रिक्स. तर हे जे एन्झाईम आहे फॅटी असाइल कोए सिंथेटेज, हे एन्झाईम इथे आउटर साइड ऑफ द आउटर मेम्ब्रेन, ते सायटोप्लाझमिक रिजनला तिथे आउटर मेम्ब्रेन मध्ये, आउटर साइड ऑफ द आउटर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. रिएक्शन कशी होती आपण सेंटेन्स मध्ये लिहायची झाली तर फॅटी ऍसिड प्लस एटीपी प्लस कोएन्झाईम ए, it is always in the form of coenzyme ASH. There is a formation of fatty acyl CoA and that ATP is hydrolyzed to ADP to AMP. That is a double आपल्याला ती एनर्जी -3.4 डबल वेळेला एवढी एनर्जी लागणार आहे प्लस PPI. आता ही मी एका वाक्यात एका लाईन मध्ये जी रिॲक्शन लिहिली ती तशी सहजी होत नाही. कशी होती आपण बघूया. इट टेक्स प्लेस इन 2 स्टेप्स. फॅटी असाइल्स कोए सिंथेसिस, 2 हाय एनर्जी बॉन्ड्स ऑफ एटीपी आर नीडेड. मगाशीच आपण वर बघितलं एटीपी टू एडीपी टू एएमपी अशी एवढी एनर्जी तिथे लागणार आहे. तर ती कशी होते. द एटीपी याच्यामध्ये फॅटी असाइल कोए सिंथेटेज हे एन्झाईम आहे, ते मी तुम्हाला ग्रीन कलरच्या याच्यामध्ये एन्झाईम दाखवलेला आहे. आणि डाव्या हाताला, ह्या बाणाच्या डाव्या हाताला आपण फॅटी असाइल कोए काढलं. 1 मिनिट कर्सर घेते. हे बघा, हे फॅटी असाइल कोए आहे, ही लॉंग चेन आहे फॅटी ऍसिडची. CH3 CH2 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 असं करत करत पहिला CH3, मधले सगळे जे आहेत ते 12 CH2 आणि हा C डबल बॉन्ड O, ऍक्च्युअली OH पण तो रिप्लेस करून SOA नी ऍक्टिव्हेट झालेला आहे. आणि इथे एन्झाईम आहे फॅटी असाइल कोए सिंथेटेज हे एन्झाईम आहे. आता पहिल्या सुरुवातीला काय होतं बघा, इकडे लक्ष द्या. ह्या एन्झाईमलाच लिंक होतं ॲडिनोसिन म्हणजे हा AMP मॉलिक्यूल आणि त्याला हे फॅटी ऍसिड हे लागतं. को एन्झाईम ASH निघून जाईल.
तो सायटोप्लाझम मधला आहे, सायटोप्लाझम मध्ये तो निघून जाईल, त्याचं काम संपलं. त्यामुळे ह्याला नाव काय दिलंय, फॅटी असाइल ऍडिनायलेट एन्झाईम लिंक. आता आपल्याला ह्याला कोएन्झाईम ए चिकटवायचा आहे, पण अजून आपण सॉरी, तो आपल्याला आत घ्यायचा आहे. कोएन्झाईम ए निघून गेलेला आहे. फॅटी असाइल हा जो आहे, हे ऍडिनोसिन म्हणजे एएमपी ला चिकटून हा फॅटी असाइड लागतो. फॅटी असाइल ऍडिनायलेट एन्झाईम लिंक. आता हा एन्झाईमला लिंक झाला. त्याच बरोबरीने काय होतं, पायरोफॉस्फेट पीआय पीआय बाजूला पडतात. एटीपी आहे, ट्रायफॉस्फेट आहेत. त्यातला एएमपी आपण घेतला आणि दोन फॉस्फेट एकमेकाला लिंक होऊन राहिले. ते इमिजिएटली इनऑर्गॅनिक पायरोफॉस्फटेज या एन्झाईमच्या मदतीने पीआय पीआय सेपरेट होतात. ते दोन्ही एकमेकांना डायस्टर लिंकेजनी जे लिंक झालेले आहेत ते एकमेकापासून ब्रेक होतात आणि दोन पीआय तयार होतात. या इनऑर्गॅनिक पायरोफॉस्फेटचा रोल आहे. असं केल्यामुळे त्याला कंट्रोल येतो. आता कोएन्झाईम ए ऍड होतं आणि तयार होतं फॅटी असाइल कोए. एक क्षणभर हे चुकून माझ्या हातनं इथं फॅटी ऍसिड दाखवायला हवं होतं, ते चुकून मी एक क्षणभर मी ते लगेच दुरुस्त करते, नाही तर तुम्हाला तसंच. हे फॅटी ऍसिड आहे, हे आत जाईल आणि ह्याचं फॅटी असाइल ऍडिनायलेट एन्झाईम लिंक. अजून को एन्झाईम हे आलेलंच नाहीये. पहिल्यांदा हे फॅटी ऍसिड एन्झाईमला लागून एएमपी ला लागून हे इथपर्यंत झालं, ते लिंक होऊन बसलं. परत एकदा लक्ष द्या, आपल्याला काय करायचं आहे, फॅटी ऍसिड एटीपी वापरून को एन्झाईम ए ला लिंक करायचं आहे आणि त्याच्यापासून फॅटी असाइल कोए तयार करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एएमपी प्लस पीपीआय अशी रिॲक्शन होणार आहे. पण ही रिॲक्शन अशी सहजी एका स्टेपमध्ये होत नाही. पहिल्या सुरुवातीला एटीपी मॉलिक्युलला दोन गोष्टी ऍड होतात. एकीकडनं फॅटी ऍसिड होतं आणि एकीकडे त्याला लागणारं एन्झाईम होतं. ते एन्झाईम आहे ते म्हणजे फॅटी असाइल कोए सिंथेटेज. एक मिनिट. मग आता हा जो आहे एन्झाईम मॉलिक्यूल आहे, त्याला ह्यातलं एएमपी चिकटतं. हे बघा, ऍडिनोसिन मोनोफॉस्फेट, एकच फॉस्फेट घेतलेला आहे आणि त्याला हे फॅटी ऍसिड चिकटले. आणि ह्याच वेळेला पायरोफॉस्फेट बाजूला पडतो. इनऑर्गॅनिक पायरोफॉस्फटेज एन्झाईमच्या मदतीने एकमेकीला दोन जे फॉस्फेट लिंक चिकटले ते सेपरेट होतात. दोन इनऑर्गॅनिक फॉस्फेट्स तयार होतात. आणि आता बघा, आता कोएन्झाईम ए ऍड झालं, त्याला लागलेला एएमपी निघून गेला, एएमपीचं काम संपलं, एन्झाईम बाजूला पडलं आणि तयार झालं आपल्याला हवा असलेला फॅटी असाइल कोए, की जो कुठे आहे, सायटोप्लाझम मध्ये आहे. म्हणजे मेम्ब्रेन, मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनच्या डाव्या हाताला तिथं तो तयार होऊन राहिला, ऍक्टिव्हेट झालाय, रेडी टू एंटर इन द मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. ही रिॲक्शन समजली का? परत एकदा लक्ष द्या. कुठल्याही फॅटी ऍसिडचं ऑक्सिडेशन होण्यासाठी त्याला मॅट्रिक्स मध्ये घुसलं पाहिजे. मॅट्रिक्स मध्ये घुसायचं असेल तर पहिली गोष्ट त्याला ऍक्टिव्हेट करावं लागतं. हे कार्निटाईन शटल मधली पहिली रिॲक्शन आहे. म्हणजे ऍक्च्युअली कार्निटाईन शटल पुढच्या स्टेप पासून आहे. हिथं हे सायटोप्लाझम मध्ये त्याचं ऍक्टिव्हेशन केलं जातं आणि त्यासाठी लागणारे एन्झाईम आहे फॅटी असाइल कोए सिंथेटेज. एटीपी लागते म्हणून एन्झाईमचं नाव सिंथेटेज. आता ती रिॲक्शन दोन स्टेप मध्ये होते. पहिल्यांदा एटीपी, फॅटी ऍसिड आणि एन्झाईम हे तिघही एकत्र येतात. त्या एन्झाईमला एटीपी मधला एएमपी चिकटतो, त्याला फॅटी ऍसिड चिकटतो आणि पायरोफॉस्फेट काढून टाकला जातो.
आणि मग हे जे फॅटी असाईल ॲडिनायलेट एन्झाईम लिंक जे आहे ते मग को एन्झाईम ए नी ऍड केलं जातं, एएमपी निघून जातो, एन्झाईम निघून जातो. दिस आणि देर इज अ प्रोडक्शन ऑफ द फॅटी असाईल कोए. हा आता मॅट्रिक्स ऑफ सॉरी मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन जो आहे त्याच्या आउटर मेम्ब्रेनच्या लगेच तिथे शेजारी बाहेरच्या बाजूला सायटोसोलच्या साईडला उभा आहे. नाउ द फॅटी असाईल कोए क्रॉस्ड आउटर मेम्ब्रेन ऑफ मायटोकॉन्ड्रिया. तो सहज त्याला दोन मेम्ब्रेन जी आहेत, दोन दारं आहेत, त्यातल्या बाहेरच्या दारातून आत येतो आणि तो दोन मधल्या स्पेसमध्ये येऊ शकतो. But it can't cross inner membrane and can't go into the matrix of mitochondria. भले तो ऍक्टिव्हेटेड झाला तरी सुद्धा तो आत जाऊ शकत नाही, इन्नर मेम्ब्रेन क्रॉस करून मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया पर्यंत पोहोचू शकत नाही. नऊ द कार्निटाईन शटल वर्क्स. हे जे ऍक्टिव्हेशनचं काम झालं, आता कार्निटाईन शटल काम करेल. द इन्नर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन इज इम्परमिएबल टू फॅटी ऍसिड. ते C15 पेक्षा मोठ्या फॅटी ऍसिड साठी ते इम्परमिएबल आहे, त्याला आत जाता येत नाही. A special carnitine carrier system, that is a carnitine shuttle, operates to transport the activated fatty acid from the cytosol to the matrix of mitochondria. इथे हे जे आहे कार्निटाईन शटल जे काम करत आहे ते काय काम करतं, तर ऍक्टिव्हेटेड फॅटी ऍसिड म्हणजे फॅटी असाईल कोए जे आहे ते सायटोप्लाझम मधनं उचलतं आणि मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मध्ये नेऊन टाकतं. इथे एक मॅट्रिक्स शब्द पाहिजे. ते नेऊन टाकण्याचं काम तो करतो आणि हे होण्याचं जे काम आहे ते काम कार्निटाईन शटल करतो. दिस ऑकर इन 4 स्टेप. पहिल्यांदा असाइल ग्रुप ऑफ द ऍसिटिल कोए. ऍसिटिल कोए मधला जो असाइल ग्रुप आहे म्हणजे R C डबल बॉन्ड O हा जो ग्रुप आहे असाइल ग्रुप, इट इज ट्रान्सफर्ड टू कार्निटाईन. आता हे जे फॅटी ऍसिडनी कुणाचा हात धरलाय, ऍसिटिल कोएचा. ऍसिटिल म्हणजे कोए मधला त्याला लिंकेज झालेला आहे, ऍसिटिल कोएला लिंक झाले, फॅटी असाईल कोए तयार झालेला आहे. तो ऍसिटिल कोएचा हात सोडून देतो, ते सायटोप्लाझम मध्ये आहे ते निघून जातं आणि मग तो कुठे हात कुणाचा हात धरतो, तो कार्निटाईन मॉलिक्यूलचा हात धरतो. and that carnitine is nothing but the beta hydroxy gamma tetramethyl aminobutyrate. हा आहे, आपण थोडक्यात कार्निटाईन असा शब्द जरी लक्षात ठेवला तरी चालेल. हे जे मॅट्रिक्स ऑफ सायटोप्लाझम मध्ये सायटोसोल मध्ये तयार झालेलं फॅटी असाईल कोए, त्यांनी कोएन्झाईम ए चा हात धरलेला आहे. ते कोएन्झाईम ए चा हात सोडतो आणि मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनच्या कार्निटाईनचा तो हात धरतो. आणि हे जो कार्निटाईनचा हात धरण्याची जी प्रोसेस आहे, या धरण्याच्या प्रोसेसमध्ये कोएन्झाईम ए सायटोप्लाझम मधलं रिसायकल होईल, पुढच्या फॅटी ऍसिड साठी वापरलं जाईल. धिस लिंकिंग इज कॅटलाइज बाय कार्निटाईन असाइल ट्रान्सफरेज 1, CAT1, कार्निटाईन असाइल ट्रान्सफरेज 1. आणि ते कुठे आहे, प्रेझेंट ऑन द आउटर सरफेस ऑफ द इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. ते आउटर सरफेस ऑफ द मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन आहे. नाउ दिस असाइल कार्निटाईन आता काय केलेलं आहे, फॅटी ऍसिडनी कोएन्झाईमचा हात सोडलाय आणि कार्निटाईनचा हात धरलाय. त्यामुळे हे फॅटी ऍसिड हे कार्निटाईन आहे. इट इज ट्रान्सपोर्टेड अक्रॉस द मेम्ब्रेन टू द मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स बाय वन स्पेसिफिक कॅरियर प्रोटीन. त्या मेम्ब्रेन मध्ये कॅरियर प्रोटीन आहे, एक बोगदा केलेला आहे, एक टनेल केलेला आहे. त्या टनेल मधनं हे जे कार्निटाईन असाइल कार्निटाईन आहे ते आत येतं. हे कार्निटाईन
असाईल कार्निटाईन मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रियामध्ये होतं. आता हे जे कार्निटाईन आहे हे त्याचं काम संपतं तर काय करायचं काम त्यांनी फक्त बाहेर असलेल्या फॅटी ऍसिडला मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रियामध्ये आणून सोडायचं. आता कार्निटाईनचं काम संपलं. हे कार्निटाईन शटल सारखं बाहेर पडतं, परत एकदा बाहेर येतं आणि ह्यासाठी अजून एक एन्झाईम तिथे काम करतं. दॅट इज अ कार्निटाईन असाइल ट्रान्सफरेजेस सेकंड. मगाचं होतं ते कार्निटाईन असाइल ट्रान्सफरेजेस 1 आणि हे आहे ते कार्निटाईन असाइल ट्रान्सफरेजेस. इट इज फाउंड इन द इन्नर सरफेस ऑफ द इन्नर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनच्या आतल्या बाजूला मॅट्रिक्सच्या रिजनला हे एन्झाईम असतं. हे काय काम करतं, हे जे असाइल कार्निटेन आलेलं आहे हे कार्निटाईन त्याचा हात सोडतं आणि ते सायटोप्लाझम मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मधल्या को एन्झाईम एला लिंक होतं आणि फॅटी असाइल को मॅट्रिक्स मध्ये तयार होतं. कार्निटाईन रिलीज रिटर्न्स टू द सायटोसोल आणि इट इज रियूज. आता हे तुम्हाला चित्रात दाखवलं की जास्त चांगलं समजेल. हे बघा, हा आउटर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन आहे, हा इन्नर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन आहे, ही इंटर मेम्ब्रेन स्पेस आहे आणि हे मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया आहे. इथं बीटा ऑक्सिडेशन होणार आहे आणि इथं सायटोप्लाझम मध्ये आपण खाल्लेलं फॅटी ऍसिड असेल किंवा ऍडिपोज टिश्यू मध्ये तयार झालेलं फॅटी ऍसिड आहे. हे फॅटी ऍसिडचं पहिल्यांदा फॅटी असाइल कोए करावं लागतं आणि हे तयार करण्याचं ऍक्टिव्हेशनचं काम केलं जातं. ते असाइल कोए सिंथेटेजच्या मदतीने केलं जातं. त्याला एक को एन्झाईम ए लागतो आणि इथं एटीपीचं कन्व्हर्जन होतं एएमपी प्लस पीपीआय. ह्या पद्धतीने ही रिॲक्शन होते. आपण ही बघितली आहे. ही पहिल्यांदा एन्झाईमला लिंक होतं एएमपी आणि फॅटी ऍसिड आणि मग ते को एन्झाईम ए ला लिंक होतं. पण इथे दाखवताना आपण एका स्टेप मध्ये दाखवलंय फॅटी असाइल कोए. हे जे फॅटी ऍसिड आहे एच इज रिप्लेस बाय एस, OH इज रिप्लेस बाय एस कोए. हा इस्टर लिंक सी डबल बॉन्ड ओ एस कोए असा लिंक होतो. आता हे आपलं जे फॅटी असाइल कोए तयार झालेलं आहे ह्याला इथं घेऊन यायचंय. बघा इथं आलं ते. तर ते आणण्यासाठी काय केलं जातं, हे जे फॅटी असाइल कोए आहे हे कार्निटाईनला लिंक होतं. कार्निटाईन याला शटल म्हणलंय. कसं ते आपण बघूया. फर्स्ट इट लिंक टू द कार्निटाईन. त्यांनी कार्निटाईनला धरलं, फॅटी असाइल कार्निटाईन तयार झालं की कोएन्झाईमचं एक कामचं झालं. ते परत सायटोप्लाझम मध्ये जाईल आणि परत एकदा रिसायकल होईल. हे परत रिसायकल होतं, तिथे काही गोडाऊन नाहीये. आता ह्या कार्निटाईनचा त्यांनी हात धरलेला आहे. हे आपलं फॅटी असाइल कार्निटाईन झालं. ह्यासाठी लागणारं एन्झाईम आहे फॅटी असाइल कार्निटाईन ऍसिटिल ट्रान्सफरेजेस 1. हे कुठे आहे, इट इज ऍट द आउटर साइड ऑफ द आउटर मेम्ब्रेन मध्ये ते लोकेट झालेलं आहे. इथं तयार होतं फॅटी असाइल कार्निटाईन. त्यांनी फॅटी असाइल कार्निटाईनचा फॅटी ऍसिडनी कार्निटाईनचा हात धरलाय. आता हे कार्निटाईन हा ट्रान्सपोर्टेड कॅरियर आहे. तो फॅटी ऍसिड आउटर मेम्ब्रेन क्रॉस करू शकतो परंतु इन्नर मेम्ब्रेन क्रॉस करायला त्याला एक ट्रान्सपोर्टर, एक कॅरियर, एक बोदा, एक टनेल लागतो. ह्या टनेल मधनं तो आत येतो आणि तो जो आहे फॅटी असाइल कार्निटाईन. आता हे कार्निटाईन काढून टाकलं जातं आणि मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मध्ये असलेल्या को एन्झाईम ए ला ते लिंक होतं आणि हे तयार होतं फॅटी असाइल कोए की जे पुढे बीटा ऑक्सिडेशन साठी रेडी राहील. आता जेव्हा तो को एन्झाईम ए च्या मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मधल्या को एन्झाईम ए चा हात धरेल त्यावेळेला कार्निटाईनचं काम संपलं. कार्निटाईन ह्या बोगद्यातनं परत येईल, इथं येईल, पुढच्या फॅटी ऍसिडला आत घेऊन येईल, परत आत जाईल, परत त्याला सोडेल आणि परत येईल. हे असं होतं म्हणून त्याला कार्निटाईन शटल म्हणलं. एकदा इकडं एकदा तिकडं, एकदा इकडं एकदा तिकडं. जसं बॅडमिंटनचं शटल आपण हे करत असतो तसं आहे हे कार्निटाईन मॉलिक्यूल. याला फक्त आत असं हाताला धरून नेऊन सोडायचं,
परत बाहेर यायचं, पुढच्याला घ्यायचं हात सोडायचं, पुढच्याला घ्यायचं हात सोडायचं, हे काम करतं. एकदा ह्या कोर्टात एकदा त्या कोर्टात असा शटल ते हे करत राहतात, म्हणून त्याला कार्निटाईन शटल म्हणतात. आणि इथं हे एन्झाईम आहे बघा, कार्निटाईन असायल ट्रान्सफरेजेस सेकंड. इट इज प्रेझेंट ऍट द इन्नर साइड ऑफ द इन्नर मेम्ब्रेन, इन्नर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. आणि एकदा का ते कार्निटाईन रिकामं झालं की ते इथनं ह्या बोगद्यातून बाहेर येईल आणि परत नवीन येणाऱ्या फॅटी ऍसिडला धरेल. फॅटी असेल कार्निटाईन तयार होईल, परत आत येईल. हे फॅटी असेल कार्निटाईन पासून कार्निटाईन रिकामं होईल, परत बाहेर जाईल, परत आणेल, परत बाहेर जाईल. अशी ही शटलचं मेकॅनिझम आहे. आणि आता हे फॅटी असाईल कोए रेडी झालं, त्याचं बीटा ऑक्सिडेशन होईल आणि मग पुढे टीसीए सायकल होईल. आणि जिथे सगळीकडे एनर्जी मिळणार आहे आणि ती एनर्जी नेहमी मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रियामध्ये घडते, मिळते एनर्जी. दॅट इज द पॉवर हाऊस. अजून एक डायग्रॅम आहे बघा, ही मॅट्रिक्स मायटोकॉन्ड्रिया आहे, त्याचा हा एवढा भाग इथं त्यांनी मोठा करून दाखवलेला आहे. हे आउटर मेम्ब्रेन आहे, हे इन्नर मेम्ब्रेन आहे, ही इंटर मेम्ब्रेन स्पेस आहे, हे मॅट्रिक्स आहे, हे सायटोप्लाझम आहे. त्यातलं हे फॅटी असाईल कोए तयार झालेला आहे. कोएन्झाईम रिलीज होईल, परत जाईल निघून सायटोप्लाझम मध्ये, परत त्याला लागेल तेव्हा उपयोगात येईल. हे आहे एन्झाईम कार्निटाईन असाईल ट्रान्सफरेजेस 1. हे आउटर मेम्ब्रेनच्या आउटर साइडला असणार आहे. हे कार्निटाईन आलेलं आहे, या कार्निटाईनला ते लिंक होईल, कोएन्झाईम बाजूला होईल आणि ही फॅटी असाईल कार्निटाईन तयार होईल. हे सगळं क्रॉस करेल. आता एकदा कार्निटाईननी त्याचा हात धरला की ते कुणाला घाबरणार नाही. ह्या त्याच्या ट्रान्सपोर्टर मधून, हा त्या बोगद्यामधून ते आत येईल, मॅट्रिक्स मध्ये येईल. आता कार्निटाईनचं काम संपलं. हे आहे कार्निटाईन असाईल ट्रान्सफरेजेस सेकंड एन्झाईम, की जे इन्नर एला हे फॅटी ऍसिड चिकटेल, फॅटी असेल कोए मॅट्रिक्स मध्ये तयार होईल आणि हे कार्निटाईन परत बोगद्यातून बाहेर येईल आणि परत पुढच्या फॅटी ऍसिडला आत आणेल. तर ह्याच्यावर खूप वेळेला शॉर्ट नोट विचारलेली आहे. आपल्याला एन्झायमॅटिक रिॲक्शन्स डायग्रॅम सगळं काढता आलं पाहिजे. आता काय झालंय बघा, फॅटी ऍसिड कुठे आलेला आहे, मॅट्रिक्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया मध्ये आलेला आहे. आणि इथनं आता ऍक्च्युअली बीटा ऑक्सिडेशन होणार आहे, कारण साईटच त्याची आहे मॅट्रिक्स, आणि तिथं आल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि हे टोटल जे बीटा ऑक्सिडेशन आहे, इट टेक्स प्लेस इन 3 स्टेजेस. त्यातली पहिली स्टेप आहे, त्याला बीटा ऑक्सिडेशन म्हणायचं. कम्प्लीट ब्रेकडाऊन जे होतं ते मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स मध्ये होतं, ते 3 स्टेप मध्ये होतं. पहिली स्टेप होते बीटा ऑक्सिडेशनची, आणि ह्या पामेटिक ऍसिडचे एक्झाम्पल घेतल्यामुळे 8 ऍसिटिल कोए तयार होतात आणि ते इथे येतात. हे 8 ऍसिटिल कोए टीसीए सायकलला, सिट्रिक ऍसिड सायकलला त्याच्यामध्ये एंटर होतात. त्याच्यापासून पूर्ण CO2 म्हणजे रिलीज होतं आणि इथे पाणी झालेलं आहे. CO2 रिलीज होतो आणि जे काही इलेक्ट्रॉन 64 इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतात ते सगळे NADH2 FADH2 फॉर्म मध्ये बाहेर पडतात. आणि तिसऱ्या स्टेजमध्ये होतं रेस्पायरेटरी इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन. इथे सगळीकडे मॅक्झिमम एनर्जी मिळते आणि पाणी हा तयार होतो. ऑक्सिजन हा फायनल इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर असल्यामुळे हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणजेच हायड्रोजन कॅरी केले जातात आणि त्याचं पाणी बनतं. त्यामुळे आपण म्हणतो फॅटी ऍसिडचं कम्प्लीट ऑक्सिडेशन टू CO2 आणि वॉटर. असं आपण टेस्ट ट्यूब मध्ये दाखवतो तसं करता येत नाही. ग्लुकोजचं इतके हे झाले, इतके मॉलिक्यूल, त्याला सुद्धा TCA EMP TCA तसं करावं लागतं. तसं इथे सुद्धा फॅटी ऍसिडचं पहिलं बीटा ऑक्सिडेशन होतं. 8 ऍसिटिल कोए तयार होतात. हे ऍसिटिल कोए TCA सायकलला, सिट्रिक ऍसिड सायकलला जातात. तिथे रेड्युसिंग पॉवर्स NADH2 FADH2 तयार होतात. ते तिसऱ्या स्टेजमध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन मध्ये जातात आणि या सगळ्याची गोळा बेरीज आहे ती म्हणजे भरपूर एनर्जी मिळते. मॅक्झिमम एनर्जी इज रिलीज्ड. ऍक्च्युअली ती जी 16 ते 8 ऍसिटिल कोए तयार करण्याची जी स्टेप आहे, ऍक्च्युअल बीटा ऑक्सिडेशनची स्टेप आहे,
liberating two carbon unit as the acetyl CoA. It occurs in the sequence of 4 reaction. गेल्या वेळेला जसं आपण बघितलेलं होतं त्या पद्धतीने 2चे 4, 4चे 6, 6चे 8 असे जे पुढे पुढे वाढत जाणार आहे. इथं उलट आहे. 16चे 14, 14चे 12, 12चे 10 असं करत करत येणार आहे. आणि ह्या 16 पासून 14 बनणं, 14 पासून 12 बनवणं, यासाठी 4 सिक्वेन्शियल रिएक्शन्स रिपीटेडली लागतात. ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, क्लीवेज. ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, क्लीवेज अशा 4 गोष्टी 4 करावे लागतात. ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन अँड क्लीवेज. या 4 स्टेप्स घडल्या की मग काय होणार आहे? 16चा 14, 14चा 12, 12चा 10, 10चा हे. 16 पासून 14 करायला ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन काय बाळा? हा ये ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, क्लीवेज. परत 16चा 14 झाला, 14चा 12 होता ना, ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, क्लीवेज. परत 12चा 10 करायला ऑक्सिडेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, क्लीवेज. मुलं म्हणतात कुठे आहे तुमचं बाळ? आज आलंय का? अंघोळ झाली का बालाची? असे विचारते. मी म्हणते आमच्या बाळाची आत्ताच अंघोळ झाली, आता मला कॉलेजला सोडायला येणार आहे लाईटच्या बोगद्यातून. येणार आहे का बाळा? तू नाही येणार मला सोडायला का ग? ये ना. होय का ग? बघ कोण कोण आले बघ बर. दाखवू. हे जरा व्हिडिओ ऑन करा रे तुमचे 2 मिनिटं. माझ्या नातीला बघायचंय तुम्हाला. हा काका आपल्याला चॉकलेट दिलेला आहे. अमृतराज जरा ऑन कर. अमृत आपल्याला चॉकलेट दिलं होतं ना काकानी. अमृतराज कसे ग माझे बाल आहे ते. बाल आहे नाही करत आहे ना, ऐकत नाही ना. नुसतं त्याने लावून ठेवून गायब झालाय. सुशांत कोणता? सुशांत अरे तो अमृतराजला एक निरोप दे. त्याला म्हणा मॅडम तुला फोन करायला सांगितलंय. तो नुसतं लावून ठेवून गायब झालाय. येस मॅडम. हा आपल्याला काका आहे ना, त्याने चॉकलेट दिलं होतं पण तो गायबच झालाय. आजी म्हणते बालाने चॉकलेट दिलं होतं ना. बस खाली पडशील नाही तर जा आजोबांकडे जा. नको. बरं चला आता मी थांबवतेय. दुसरं लेक्चर चालू होईल. परत एकदा 1-2 मिनिटं मला तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्यासाठी हे केलेलं होतं. एक नोटीस पाठवलेली आहे. डॉल्फिन ग्रुप ऍक्टिव्हिटीच्या ऐवजी आपण ह्या वर्षी त्याच्या बरोबरीने या वर्षी आपण ही एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. तुम्ही उघडून बघितलं तर 2 स्पर्धा आहेत. एक आहे ते म्हणजे आपली जी पोएट्री आहे, सायंटिफिक पोएट्री. तुम्ही मायक्रोबायोलॉजी विषयावरच केली पाहिजे असं नाही, पण सायन्स रिलेटेड एक पोएट्री तुम्हाला सादर करायची आहे. त्या दिवशी आपण लाईव्ह तुम्हाला एक लिंक दिली जाईल. त्या लिंक वरती कविता तुम्ही म्हणून दाखवायची, वाचून दाखवायची. एक्झामिनर 2 असतील. ते एक्झामिनर ते जज करतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये फर्स्ट म्हणजे प्राइज 3 काढणार आहोत. त्याला स्पेशल वेगळी सर्टिफिकेट आणि पार्टिसिपेट करण्याला पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट मिळेल. आणि दुसरी एक स्पर्धा आहे त्याच्याबद्दल तुम्हाला मॅडम जास्त समजावून सांगतील. मला असं वाटते बहुतेक आता धामरे मॅडमचं लेक्चर असेल पुढचं. तर ते डुडल्स तयार करायचे आहेत. त्याच्यासाठी टॉपिक्स दिलेले आहेत.
आणि ते तुम्ही तयार करून ती जी एक लिंक दिली आहे त्या लिंकवर तुम्हाला हे दिलेलं आहे फॉर्मच, गुगल फॉर्म. त्याच्यावर तुम्ही आधी तयार करून घ्या, तो फॉर्म सगळा भरा आणि त्याच्यावर तुम्ही सबमिट करून टाका. यावर्षी आपलं जे ऍक्टिव्हिटी आहे हे आपल्याला ऑनलाईन घ्याव्या लागल्यामुळे हा मार्ग आम्ही काढलेला आहे. मॅक्झिमम जणांना तुमचे जे काही मित्रमैत्रिणी इतर कुठे कुठे MSc करत असतील त्या सर्वांना हा मेसेज तुम्ही द्या. त्याला कुणीही पार्टिसिपेट करू शकतं, असं नाही की आपल्याच कॉलेजचं पाहिजे. तुम्ही सर्वांनी त्यात मॅक्झिमम जणांनी भाग घ्या. आपल्याला मिळालं पाहिजे, म्हणजे तुम्हाला बक्षीस तर मिळेल, पार्टिसिपेट पण करता येईल. जे कोणी कविता करू शकतील त्यांनी कविता करून ती वाचून दाखवायची त्या दिवशी. 19 तारखेला आपण ठेवलेली आहे आणि 19 पूर्वी हे तुम्ही डुडल सबमिट करायचे आहे. तर ते ओपन करून बघा, तुम्हाला त्याच्यात सगळी माहिती कळेल. मॅक्झिमम लोकांचं आपल्याला पार्टिसिपेशन पाहिजे आहे. आणि तुमचे जे कोणी इतर ठिकाणी कराडला, कोल्हापूरला किंवा इतर डिपार्टमेंट, आपण ह्या वेळेला काय केलं नाही, मायक्रोबायोलॉजी असं रेस्ट्रिक्ट केलेलं नाहीये पार्टिसिपंट वाढावे म्हणून. सगळ्या लाईफ सायन्स किंवा इतर लोकांना पण ते हे करता येईल. मी सगळ्या ग्रुपवर टाकलेलं आहे कॉलेजच्या. आता बघूया. आणि तुमचं मेन काम आहे, तुम्ही व्हॉलेंटियर म्हणून काम करायचं आहे. तुम्ही सर्वांनी मुलांना प्रोत्साहित करायचं आहे. तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सांगून जास्तीत जास्त जण भाग घेतील अशी तुम्ही काळजी घ्यायची. हे तुमचं काम आहे. कोण जॉईन झालंय? प्रज्ञा? हॅलो हॅलो, हा हॅलो मॅडम. प्रज्ञा, तू हा, झालीस? जॉईन झाली. हो हो. मनीषा आहे का प्रज्ञा आहे? हा, प्रज्ञा आहे मॅडम. प्रज्ञा, जरा ते डुडल्स बद्दल त्यांना जरा माहिती सांग. हा हा, हा चालेल. हो, चालेल. हा, मी सोडते मग आता. चालेल. ओके. हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. गुड मॉर्निंग मॅम. सो डुडल बद्दल बऱ्याच जणांना माहित असेल. डुडल म्हणजे काय, तर तुम्हाला एक असं कार्टून तयार करायचंय, पण ते ह्याच्यावर असलं पाहिजे. म्हणजे आपण चित्र जसं काढतो तसं तुम्हाला ते ह्याच्यात अॅनिमेटेड असं काही तयार करता आलं तर ते तयार करायचंय. आणि मायक्रो ऑर्गॅनिझमशी रिलेटेड ते असलं पाहिजे. म्हणजे एखाद्या बॅक्टेरिया आहे, तो बॅक्टेरिया बोलतोय कोणाशी तरी, त्याचे डोळे, कान, असं काही तयार करता आलं तर ते डुडल मध्ये तयार करा. तुम्ही गुगलचं हे बघता, डुडल बघता, तर ते वेगवेगळं असतं. एखाद्या सायंटिस्टचं बर्थडे असेल किंवा काही कंट्रीब्युशन असेल तर त्याच्याशी रिलेटेड आपण बऱ्याचदा बघतो. किंवा सायन्स डे असेल, आणखी कुठला डे बघितला आपण, अर्थ डे, एन्व्हायरमेंट डे असेल, त्याच्याशी रिलेटेड जे काही ट्रीज आहेत किंवा जे काही रिलेटेड त्याच्याशी आहे असे काही वर्ड्स, आणि त्या वर्ड मध्ये एखादं अॅनिमेशन, कार्टून सारखं असं काही करता आलं तर ते डुडल मध्ये इन्क्लूड होतं. समजलं का हे? हो मॅम. ओके. तर ते माझ्यापेक्षा तुम्हाला उलट जास्त माहित असेल, कारण आत्ताचे तुम्ही बघत असता सारखं नेटवर काही वर्ड्स बघायला मिळतात आपल्याला, ते असे वेगळ्या पद्धतीने लिहिलेत आणि वर्ड मध्येच एखादं डायग्राम आहे, एखादी फिगर आहे. तर अशा पद्धतीनं काही डिझाईन करता येते का तुम्हाला? तर पार्टिसिपेट करा, असं काहीतरी डिझाईन करा वेगळं. ठीक आहे, लक्षात आलं का हे? आणि बाकीच्या पण पोएट्री पण आहे कॉम्पिटिशन. पोएट्री मध्ये पण तुम्ही काही जण लिहित असतील तुमच्यातली काही वेगळी अबाउट सायन्स, अबाउट मायक्रोबायोलॉजी, तुम्हाला असं काही लिहिता आलं वेगळं काही मजेशीर असं, तर ते पोएट्री मध्ये लिहून तुम्ही ते रीड करू शकता. ऑनलाईनच आहे कॉम्पिटिशन ही.
तर ऑनलाईन तुम्ही ते रीड करू शकता. म्हणजे पार्टिसिपेट करा, जास्तीत जास्त पार्टिसिपेशन पाहिजे आपल्याला. आणि तुमचे जे काही फ्रेंड्स असतील बाहेर कुठल्या कॉलेजमध्ये वगैरे, तर त्यांना पण सांगा. ठीक आहे. स्टेट लेवल ची आपली ही कॉम्पिटिशन असते. म्हणजे बाकीचे जे इथले आहेत, वायसीला आधी होते, त्यांना माहिती आहे सगळ्यांना की खूप प्रतिसाद चांगला मिळतो या कॉम्पिटिशनला. यावेळेला आता ऑनलाईन आहे म्हणून काही सांगता येत नाही, पण ऑफलाईन असते त्यावेळेला खूप लांबून वेगवेगळ्या कॉलेजमधून पार्टिसिपेशन असतं. म्हणजे पुण्याचं कॉलेज, त्यानंतर बाहेर सातारा जिल्ह्यातले तर सगळे असतातच. FY ला काही जणांनी तुम्ही बघितलं असेल, टीवायला ऑर्गनाईज पण केलेलं आहे बऱ्याच जणांनी ह्यातल्या. तर ते यावेळेला ऑनलाईन असून सुद्धा आपल्याला ते चांगलं त्याच्यात पार्टिसिपेशन मिळवायचे. त्यामुळे जास्तीत जास्त त्याची ऍड कशी करता येईल, कोणाला पाठवता येईल तुम्हाला, ते तुम्ही पण बघा. तुमचे ग्रुप्स असतील आधीचे, TY पर्यंतचे आधीचे ग्रुप, त्याच्यावर पाठवलं तरी चालेल. ठीक आहे. बाकी काय शंका आहे? हॅलो. ठीक आहे. कळालं का हे? हो मॅम. ओके. हा, ग्रोथ एनर्जी असं दिले म्हणजे नेमकं काय? काय काय? टॉपिक दिलेत ना डुडलचे, ते हा, ग्रोथ एनर्जी असं फक्त पॉइंट आहेत, मग ते नेमकं काय आहे त्याचं? त्याच्याशी रिलेटेड तुम्ही तुमच्या आयडियाने कुठलीही कन्सेप्ट घेऊ शकता. ग्रोथशी रिलेटेड, म्हणजे एनर्जी. कोणत्याही हा, कोणतेही. फक्त ग्रोथ आणि एनर्जीशी रिलेटेड काहीही चालतं. काहीही चालेल. मग आता ग्रोथ मध्ये तुम्ही न्यूट्रियंट एखादे असतील, किंवा आपले डाएट मधलं काही ग्रोथ होण्यासाठी काय इम्पॉर्टंट आहेत असे काही न्यूट्रियंट, म्हणजे ते ऑर्गॅनिझमशीच रिलेटेड असावेत असं काही नाही. न्यूट्रियंट्स आहेत, किंवा आपलं डाएट जे आहे त्याच्याशी रिलेटेड काही एखादा वर्ड तयार करता येतो का तुम्हाला? वर्ड किंवा डुडल काही. एनर्जी म्हणजे ह्या वास्ट कन्सेप्ट आहेत, ह्याच्या आसपासचं काहीही तुम्हाला आयडिया असेल तरी ती तुम्ही हे करू शकता. ओके मॅम. हम्म. त्याला काही लिमिटेशन नाहीये असं की ग्रोथ म्हणजे ग्रोथचं चालेल का. ग्रोथशी रिलेटेड थोडंफार काही आलं तरी चालणार आहे. एनर्जीमध्ये पण कुठल्याही प्रकारची एनर्जी जनरेशन मध्ये तुम्ही दाखवू शकता. मायक्रोबियल असेल समजा, इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्युसिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स, फ्युएल सेल, मायक्रोबियल फ्युएल सेल एक एक्झाम्पल आहे. सोलर एनर्जीचं काहीही तुम्ही दाखवू शकता. म्हणजे असं काही विचार करायचं नाही की मायक्रोशी रिलेटेड ग्रोथ म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझमच्या फेजेसच दाखवले पाहिजेत असंही नाही. आणि ते दाखवलं तरी चालेल. ऑर्गॅनिझमचे समजा लॅग फेज, लॉग फेज, फेजेस आहेत, त्यानुसार त्याचं लाईफ मधल्या स्टेजेस जशा असतात त्यानुसार त्याच्या पण स्टेजेस आहेत. मग यंग आहे, ओल्ड ऑर्गॅनिझम झालाय, असं काही वेगळं दाखवायचं असलं तरी करता येईल तुम्हाला. नेटवर अजून काही सर्च करा, तुम्हाला काही मिळतंय का त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे कन्सेप्ट अजून जरा तुम्हाला ते आयडिया येऊन जाईल की नक्की काय आपल्याला करायचंय.
Hello. So components of the research report लास्ट लेक्चरला आपण बघितलेलं आहे. इन दॅट कंपोनेंट्स मध्ये आपण काही स्टडी केलेत. फर्स्ट टायटल बघितले, त्यानंतर ऑथर्स विथ ऍड्रेस ऑफ द इन्स्टिट्यूशन, कीवर्ड, ऍबस्ट्रॅक्ट, इंट्रोडक्शन, मटेरियल्स अँड मेथड्स, त्यानंतर रिझल्ट डिस्कशन पर्यंत आपण आलेलो आहे. बरोबर आहे. मटेरियल्स अँड मेथड लास्ट टाइम आपण कम्प्लीट केलं. काय काय बघितलं त्यात आठवते? What are the points that are included in this materials and methods? प्रोसेस कोणत्या कोणत्या केल्या ते? Yes. इन्स्ट्रुमेंट कोणते वापरले ते पण आहे. Yes. Material used and method used. So material, result. रिप्रोड्युसिबल असले पाहिजे. Yes. Methodology तुमची अशी पाहिजे की ती कशी पाहिजे? If anyone can use that methodology, that protocol, and easily we can get the results, or similar results can be obtained. It should be reproducible, and if it is reproducible, then your process is validated. म्हणजे युअर प्रोसेस जी आहे ती व्हॅलिड आहे, ती प्रॉपर आहे. देर इज अप्रोप्रिएट मेथडॉलॉजी, फ्लॉलेस मेथडॉलॉजी इज देर, असं आपल्याला म्हणता येईल. So you have to mention the details of the material used, then about the methodology. And for writing this materials and method, you have to follow the instruction to the authors. And this instruction to the authors, it is mentioned, or it is given on the website of the journal, and you can just click this instruction to the authors. So how this you can write this materials and method, all that is given in that section. Then which is the voice use? Active voice is encouraged nowadays, but mostly passive voice is used. But nowadays many modern journal, they suggest to use the active voice, because when you use active voice, then it becomes less verbose, less ambiguous. कॉम्प्लिकेटेड नेचर जे आहे ते त्याचं ते रिमूव्ह होऊन सिम्पल लँग्वेजमध्ये सगळ्यांना समजेल अशा भाषेमध्ये आपण सांगू शकतो वेन ऍक्टिव्ह व्हॉइस ज्या वेळेला वापरतो त्यावेळेला. अँड मेथडॉलॉजी अँड मटेरियल्स अँड मेथड ऑलवेज राईट इन पास्ट टेन्स. पास्ट टेन्स मध्ये लिहिले जातं. सो विच आर द मटेरियल यूज, विच आर द मेथडॉलॉजी यूज फॉर दॅट, past tense is used. Then if any animal is used or if any material is used, you have to write the details of that, which is the genus, species, strain, also the source of the material, from where that material is collected or purchased. Then about the characteristics of organism, details of physiological status, genetic status, age, sex, whether male or female is there. And also you have to give the protocol for maintaining that organism in the laboratory, for rearing म्हणजे काय, कल्टिवेशन ऑफ दॅट ऑर्गॅनिझम, किंवा फॉर मेंटेनन्स ऑफ ऑर्गॅनिझम इन द लॅबोरेटरी. सो ऑल दॅट यू हॅव टू मेन्शन. अँड अजून याच्यात काय बघितलं आपण, इफ मोर नंबर ऑफ मटेरियल इज यूज, देन यू कॅन रिप्रेझेंट इट इन द टेबल. टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये तुम्ही ते रिप्रेझेंट करू शकता ऑर्गॅनिझमचे जिनस, स्पेसिस, टॅक्झॉनॉमी, त्यानंतर मेल फिमेल आहे का, मॅच्युअर आहे, इनमॅच्युअर आहे, हॅबिटॅट कुठले, हे तुम्ही एक टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये व्यवस्थित रिप्रेझेंट करू शकता. त्यानंतर केमिकल, मीडिया, अँटीजेन, इफ देअर or such material is there, then you have to specify the quantity, source, or method of preparation also you have to give. So this is about the general how to write the material. If any field work is there, methodology मध्ये जर का काही field work असेल
तर काय लिहावं लागेल? यू हॅव टू मेन्शन द लोकेशन, डिटेल्स अबाउट द लोकेशन ऑफ दॅट फील्ड, from where the samples were collected, then how that samples will be preserved and transported to the laboratory. सॅम्पल कसे प्रिझर्व करायचे, कसे ट्रान्सपोर्ट केले जातात लॅबमध्ये, डिटेल्स त्याचे सगळे ह्याच्यामध्ये दिलेले असतात. देन अबाउट द रिझल्ट, रिझल्ट नाही, ह्याच्यामध्ये काय प्रेझेंटेशन ऑफ द मेथड, विच मेथड इज युज्ड, मायक्रोस्कोपिक, बायोकेमिकल, इम्युनॉलॉजिकल, कुठल्या मेथड वापरलेल्या आहेत त्या सगळ्या डिटेल, आणि त्याचं सिक्वेन्स कसा असला पाहिजे इन द वे ऑफ यूज ऑफ दॅट मेथड्स, कुठल्या मॅनरने ते यूज केलेले आहेत तशा पद्धतीनं त्याचं डिस्क्रिप्शन ह्याच्यामध्ये आलं पाहिजे. देन अबाउट द टेक्निक्स, द मेजरमेंट ऑफ द रिएजंट, हाऊ दॅट what is the concentration of that reagent, strength in the molarity, normality, if dilution is carried out then dilution factor. Then about the statistical analysis of the data, if routine methods are there then you can give it without any reference, but if advanced techniques are there, so or modified techniques are there, you have to give the reference for that method. Then no any result should be included in this section. त्यानंतर थिसिसचं जे मटेरियल आणि मेथड्स आहेत ते कसं असणार आहे, मोर इलॅबरेटिव्ह दॅन दॅट ऑफ द रिसर्च पेपर. सो डिटेल्स रिगार्डिंग द बायोलॉजी, इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स, animal, plant, microorganism, it might be included. So experimental designs, randomization procedure, collection of the sample, preservation of the sample, that might be described in this section. And if routine procedures, routine practices, they are not included. Description of the trivial basics like washing of the glassware, maintenance of the aseptic condition, sterilization procedure, so that must be avoided in the research paper. Okay, so this is about the materials and methods. Then about the result and discussion. हे क्लिअर झालंय का मटेरियल्स अँड मेथड? हो मिस. ओके, सो रिझल्ट आपण बघणार आहे. रिझल्ट मध्ये काय येतं, दॅट इज द ऑब्झर्वेशन सेक्शन ऑफ द रिसर्च रिपोर्ट. इट इज इट्स न्यूक्लियस. इट इज इट्स न्यूक्लियस मीन्स दिस इज द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सेक्शन where we represent the result obtained by our experimentation. So that is our, whether our objectives are fulfilled or not. What are the result obtained, म्हणजे आपण जो काही रिसर्च प्रॉब्लेम सिलेक्ट केलेला होता तो रिसर्च प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला काही प्रमाणात तरी, हे आपल्याला कशावरून कळणार आहे, विथ द हेल्प ऑफ द रिझल्ट ऑब्टेन. सो रिझल्ट दे आर द ऑब्झर्वेशन अँड दिस इज द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सेक्शन. सो ऍबस्ट्रॅक्ट नंतर सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्शन कुठला असेल तर रिझल्ट आहे. इफ दॅट सब्जेक्ट इज नोन टू दॅट पर्सन और रीडर, then he directly goes or directly shifted towards the result of that experiment. इंट्रोडक्शन जास्त रीड केलं जात नाही. जर त्याच फील्डचा एखादा माणूस असेल तर तो काय करेल, डायरेक्ट ऍबस्ट्रॅक्ट वाचेल आणि डायरेक्ट रिझल्ट आणि डिस्कशन रीड केलं जाईल. सो हिअर इन दिस सेक्शन we write the introduction, materials and method and discussion to suit the results. Therefore we will have to take extra care while representing or while presenting our result of our investigation. So this is the very very important section. So what are the guidelines that are need to be followed? First is we should present the result of our investigation with accuracy, brevity and clarity, and should avoid discussing the results. Means in the result section only the results are given, you have to give the result, and details about the discussion of the result is in the different section. So that is also depending upon the journal.
Some journal they want result and discussion section merge into single section, and some journal they require the separate sections, result and discussion. So first, we should represent our result with accuracy, brevity, and clarity. Clarity is very very important, so that anybody can easily understand what are the result obtained. Then, while writing the result, we generally use the past tense and the passive voice, as these are the result of our experiment which are already carried out. त्यामुळे रिझल्ट सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये कुठला टेन्स यूज केला जातो, इट इज ऑलवेज रिटन इन द पास्ट टेन्स अँड पॅसिव्ह व्हॉइस. बट सम nowadays some editor of the journal they encourage to use the active voice, because active voice मुळे काय होणार आहे, the sentence become less complicated, less verbose. For example, instead of saying glucose was found to increase significantly following glucagon injection. So this is the sentence: blood glucose was found to increase significantly following the glucagon injection. So instead of writing this long sentence, you can also write blood glucose increased significantly. So this is the difference between the active voice and passive voice. First sentence is passive voice. Blood glucose was found to increase significantly. But instead of that, you can also write blood glucose increased significantly. So this section may be divided into paragraphs with heading. So mostly the paragraphs are there and headings are there. Under that heading, the different points they are mentioned. 1 minute.
So result section, it is divided into different paragraphs with heading. Mostly the headings are given in this section. So this will be a good representation if headings are given. तर मोस्टली असा रूल फॉलो केला जातो की जे पॉइंट्स मटेरियल्स अँड मेथड्स मध्ये आहेत, ज्याला हेडिंग जसे दिलेले आहेत तसेच पॉइंट्स साधारण रिझल्ट अँड डिस्कशन मध्ये इन्क्लूड केले जातात. मीन्स इफ फर्स्ट पॉइंट इज द कलेक्शन ऑफ द सॅम्पल, then in the result also you can write in short the sample from this distillery was collected, किंवा sample from this site was collected and proceeded for isolation of the organism. In short, the description is given. So to begin each paragraph of the section, we should use a good topical sentence. So it may be a overall description of the specific method and inference of the specific result without any repetition of what has already given in the materials and methods. Means in short it is given but not much details in the result section. Means there should not be any repetition, any sentence should not be repeat. So phagocytosis assay carried out on the leukocyte from the main RBT lymphoid organ showed that the pronephros was the main phagocytic organ. In short, it is given the information related to that. So in the following sentences, we highlight the result, that is evidence to support the inference in the form of the data or in the table and figure. So mostly the data or result obtained, they are represented in the tabular format. Figures, graphs are included, figures are included in this section. So we do not give the raw data in this section, but only processed, summarized data. And it is a summarized, not much details are required here. So mostly it is in the form of the tables and figures. If table and figures are included, then it is easy to understand also, and in table you can summarize the much more information. In less space you can give more information with the help of the table or graphs. If the data are few, they may be presented in the text form. So the text is used to describe, highlight the data given in the table or figure, to compare the effect of the treatments and to emphasize the significant finding. So text is used most of the time, but text is used to highlight any significant information or any significant finding. So we should avoid the redundancy of the result data shown in the table and figures. It should not be repeated in the text. This is also very important. समजलं का हे? टेबल आणि फिगर्स मध्ये जर एखादी इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर त्याचे डिटेल्स परत टेक्स्टमध्ये दिले जात नाहीत. फॉर एक्झाम्पल, एखाद्या टेबलमध्ये 4 आयसोलेट आहेत, B1, B2, B3, B4 असे तुम्ही त्याला कोड दिलेत, अँड इफ अमायलेज ऍक्टिव्हिटी वॉज मेजर्ड, देन अमायलेज ऍक्टिव्हिटीच्या काही व्हॅल्यू असतील 10, 25, 50 काय जे काही असतील ते, तर त्यानुसार तुम्ही टेबलमध्ये रिप्रेझेंट केलं. पुन्हा टेक्स्टमध्ये हे येणार नाही की B1 हॅज दिस ऍक्टिव्हिटी, B2 हॅज दिस ऍक्टिव्हिटी. त्याच्याऐवजी रिझल्टमध्ये तुम्ही काय लिहिणार, B2 organism or bacteria B2 was found to be efficient in the production of the amylase enzyme. जे डायरेक्टली तुम्ही त्याच्यावरून जे काही फाइंडिंग मिळवलेलं आहे किंवा त्यातलं जे काही बेस्ट आहे, दॅट सिग्निफिकंट फाइंडिंग यू हॅव टू राईट. You have to describe only the significant finding, not the details of the table and figure. Okay, so redundancy of the result is avoided. It should not be repeated in the text. This is the very, very important point. समजलं का हे? हो मॅम. Okay.
If the result of our investigation are descriptive in nature, we should strive to represent them or present them with utmost clarity with the use of the appropriately and adequately labeled diagram or photomicrographs. So you have to give the diagram, well labeled diagram and photomicrograph to represent the any details of the result. That is, clarity is very very important while representing the result. It is also desirable to present the description in the table to avoid the monotony. For example, quantitative data on the ontogenetic event in the lymphoid organ. So during the larval stage, it can be summarized in the table. So any information or quantitative data you have to represent in the table. This is the very very uh, accurate method or standard method to represent the quantitative data. So this table not only simplifies the result or the presentation of the description, but also help to compare the any processes or any progress of the development. Means here the example is of development of the organs in different larval stage. But according to any example, you can represent any example is there, you can represent the quantitative data in appropriate manner if the table is used. So it is easy to understand also, and also it is easy to compare the two factors or different factors. So the next point is whether graph, diagram, map, photomicrographs, or any other illustration. So all of them are referred as a figure. Always capitalize to distinguish from the figures, meaning numbers. So हे लक्षात आलं का? ग्राफ असेल, डायग्राम, maps, photo micrographs, any of that illustration is there, you have to write it or you have to refer them as figure, not as a इलेक्ट्रोफेरोग्राम किंवा क्रोमॅटोग्राम, फोटोग्राफ. ह्या सगळे कुठलीही पद्धत असेल रिप्रेझेंटेशनची तरी त्याला काय म्हणलं जातं? फिगर म्हणलं जातं. सो फिगर 1, फिगर 2 असे त्याला लेबल्स केले जातात. Why that numbers are given? Because you can easily write in the description or in the discussion section as referred according to figure किंवा into bracket you can write the figure number 1, figure number 2. So you can give the reference for that text. So always it is written figure, that is F capital. Here the F capital, it includes the any of the illustration. And if small figure is there, small f is there, then it may mean the number. लक्षात आलं का? स्मॉल एफ जर असेल तर त्या फिगरचं मिनिंग काय असू शकतं? इट मे बी नंबर. अँड इफ एफ कॅपिटल इज देअर, then it is always the any illustration, whether it is a diagram, whether it is a graph, electromicrograph, photomicrograph, map, that illustration may be there. So all the table and figures, it should be separately and serially numbered, figure number 1, figure number 2. Then in that table also, table 1, table 2, and it should be appropriately cited in the text. You can give result or discussion by giving reference to that figure number or giving reference to the table number. So they are numbered in the same sequence in which they are first cited in the text. So टेक्स्ट मध्ये साईट केलेलं आणि ऍक्च्युअल जे काही टेबल मध्ये आहे त्या दोन्हीचं कोरिलेशन असलं पाहिजे. त्याच्यामध्ये व्यवस्थित अप्रोप्रिएटली साईट करता आलं पाहिजे की टेबल नंबर 1 आहे त्याच्यामध्ये काय रिप्रेझेंट केले, टेबल नंबर 2 मध्ये काय रिप्रेझेंट केलेलं आहे. सो दे शुड बी प्लेस्ड इमिजिएटली आफ्टर अँड ॲज क्लोज ॲज possible to their first citation in the text. So all the table and figures separately, it should be separately and serially numbered, and it should be appropriately cited in the text. So they are numbered in the same sequence in which they are first cited in the text. समजलं का हे? त्याचा नंबर सेम असला पाहिजे जसं आपण टेक्स्ट मध्ये साईट केलेलं आहे, टेक्स्ट मध्ये दिलेलं आहे तसं.
सो लक्षात आलं का हे? दे शुड बी प्लेस्ड इमिजिएटली आफ्टर or as close as possible to their first citation in the text. म्हणजेच काय, एखाद्या पॅराग्राफ मध्ये जर का तुम्ही लिहिलेलं आहे की रिझल्ट ऑफ द बायोकेमिकल टेस्ट ऑफ द ऑर्गॅनिझम अकॉर्डिंग टू टेबल नंबर 2, तर तुम्ही त्याच्याच जवळ पहिल्यांदा तुम्ही टेबल नंबर 2 ला कुठेतरी साईट केलेलं आहे, रेफर केलेलं आहे, तर ते कुठेतरी त्याच्या जवळच असावं टेबल नंबर 2, अँड इट शुड बी ॲज क्लोज ॲज टू द फर्स्ट सायटेशन इन द टेक्स्ट. मग परत दुसऱ्या पॅराग्राफमध्ये टेबल 2 जर का तुम्ही साईट केलं परत एकदा, अकॉर्डिंग टू टेबल 2 दिस ऑर्गॅनिझम इज बॅसिलस सेटलिस, दिस ऑर्गॅनिझम इज सुडोमोनास, असं जर तुम्ही कुठे कोट केलं, साईट केलं, तर ते थोडं लांब असेल तरी चालेल. पण फर्स्ट सायटेशन ज्या वेळेला करताय त्यावेळेला ते इट शुड बी इमिजिएटली आफ्टर और ॲज क्लोज ॲज पॉसिबल टू द दॅट सायटेशन. समजलं का हे? हॅलो, हो मॅम, समजलं. समजते का? समजलं सगळ्यांना? हो मॅडम. ओके. मॅम, ते स्मॉल फिगर मधला स्मॉल एफ कधी ते नंबर लिहिताना मेन्शन करायचं, ते कसं एक एक्झाम्पल देताय का? स्मॉल एफ मेन्शन असं नाही करायचं. फिगर शब्द जर का कुठे आला, हा, म्हणजे स्मॉल एफ तिथं लिहायचा जेव्हा नंबर येईल तिथे. नंबर आपण लिहिणार असेल तर त्याचं एक्झाम्पल सांगताय का? कसं म्हणजे? तसं नाही. फिगर एफ कॅपिटल कधी लिहायचा? फिगर एफ ज्या वेळेला येईल, कॅपिटल जेव्हा येईल त्यावेळेला ते काय आहे, त्या फिगरचं नंबर आहे, बरोबर, त्याचं डिस्क्रिप्शन आहे की फिगर 1 मध्ये काय, फिगर 2 मध्ये. चुकून जर एखाद्या वेळेला फिगर हा शब्द परत एकदा आला कुठे, पण त्याचा अर्थ वेगळा असेल की फिगर मीन्स 2 फिगर किंवा 3 फिगर, जनरली असं येतच नाही. डायरेक्टली नंबर असं आपण त्याला म्हणतो, फिगर म्हणतच नाही. पण नंबर अशा अर्थानं ज्या वेळेला फिगर येईल त्यावेळेला तो स्मॉल लिहिला जातो टेक्स्टमध्ये. फिगर असं लिहिलं जात नाही शक्यतो कुठे, पण काही वेळेला एखाद्या टेक्स्टमध्ये तो शब्द आला फिगर, तर तो स्मॉल एफ काढायचा. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या टेबलचं डिस्क्रिप्शन लिहिताय, डायग्रामचं डिस्क्रिप्शन लिहिताय, त्यावेळेला तो एफ कॅपिटल असेल. समजलं काय? हा, समजलं. फक्त कन्फ्युजन नको म्हणून की फिगर तिथे पण फिगर आहे, इथं पण फिगर आहे, तर त्या दोन्ही मधलं डिफरन्स काय आहे, तर फिगर 1 एफ कॅपिटल असेल तर ते डायग्रामचं डिस्क्रिप्शन आहे, आणि एफ स्मॉल असेल तर त्याचा मिनिंग काहीतरी वेगळा असणार आहे अकॉर्डिंग टू दॅट सेंटेन्स. त्यामुळे असं कुठं एक्झाम्पल असं बघायला मिळणार नाही, पण ह्या फिगरचं मिळू शकतं एफ कॅपिटलचं सगळीकडे. तुम्ही बघितलं रिसर्च पेपरमध्ये तर हे एफ कॅपिटल असतं. So while representing the result of the statistical analysis of the data, we need to give only the summary value and its significance, not the much details of the statistical analysis. Statistical analysis मध्ये तुम्हाला काय द्यायचंय? फक्त समरी व्हॅल्यू अँड त्याचं सिग्निफिकन्स द्यायचंय. फॉर एक्झाम्पल, the difference between the mean weights of the adrenal gland of the control and treated rats was significant. Only the significant results you have to mention and you have to highlight them. Highlight म्हणजे डायरेक्टली हायलाइट करायचं नाहीये, पण जे वर्ड्स तुम्ही वापरताय ते असे असले पाहिजेत की स्ट्रेस जास्त कशावर आला पाहिजे, जे रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत, सिग्निफिकंट आहेत त्याच्यावरती. So we need not give the details of the calculation and other basic information. For example, null hypothesis, critical value, rejection value, degree of freedom. We should not include the same data in the both table and figure.
So it is best to represent the data in the table unless there is a visual information that can be gained by using the figure. So most of the time the table is used for representation of the result, and this is the most appropriate method. And when the figures are given uh, when any micrograph is there or any photograph is there. So व्हिज्युअल इन्फॉर्मेशन जर आपल्याला काही दाखवायची आहे, द्यायची आहे, तर फिगर यूज केली जाते. किंवा एखादा कलर चेंज दाखवायचा आहे तुम्हाला ट्रीटमेंट नंतर, बिफोर ट्रीटमेंट, आफ्टर ट्रीटमेंट, म्हणजे काय, तर व्हिज्युअल इन्फॉर्मेशन आपण रीडरला देतोय. अशा वेळेला काय केलं जातं, तर instead of table there is use of the figure is there. Otherwise the data is represented in the tabular format. So here one example is given. So information that can be gained by using the figure, or seasonal changes in the antibody response to the ship RBC in the rockfish using the line graph, or comparing the several treatment level by using the bar diagram. So bar diagram also used most of the time. So it is always better to avoid using the figures or graphs that show too many variable and trends all in one, because they can be difficult to understood. So graphs are mostly used in this result section. So graph not only give the information, but there is also a comparison or any dependency of the two factor. म्हणजे आपण ग्राफ मध्ये काय दाखवत असतो की एक फॅक्टर वाढला तर दुसऱ्यावरती त्याचा काय परिणाम होतो. इफ इफेक्ट ऑफ टेम्परेचर आपण बघत असू, इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन द नंबर ऑफ ऑर्गॅनिझम, then you can easily represent it with the help of such diagrams, graphs, किंवा अजून कुठले वेगवेगळे स्टडी असतात तर त्याच्यामध्ये ग्राफ जर यूज केला तर त्यातून जास्त इन्फॉर्मेशन आपल्याला दाखवता येते. अँड ऑल्सो इट इज इझी टू अंडरस्टँड. So there is the table and figure. It should have a legend. Legend means caption is there. Caption means about which the table is or about which the figure is. Table or figure, it is explains the information that is being represented in the table. So legend is made to stand alone. सो टेबल्स लिजेंड अजून एक इन्फॉर्मेशन आहे ते म्हणजे टेबल्स लिजेंड अपियर अबाव इट आणि फिगर्स लिजेंड अपियर बिलो द फिगर. दिस इज द पॉइंट विच इज यू हॅव टू नोट. टेबलचं जे काही लिजेंड आहे म्हणजे कॅप्शन आहे ते वर असते आणि फिगरचं कॅप्शन कुठे असते, बिलो द फिगर. सो दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. So table, if our table includes the result of the statistical analysis, we must provide the information necessary for the reader to appropriately evaluate the analysis. For example, the name of the test, calculated critical value, level of significance, sample size. स्टॅटिस्टिकल अनालिसिसचा रिझल्ट जर एखादा रिप्रेझेंट करतोय आपण एखाद्या टेबलमध्ये, तर त्याच्यापूर्वी आपल्याला काय सांगणं गरजेचं आहे, यू हॅव टू write the name of the test, which is the test carried out, calculated critical value, level of significance is there, and sample size is you have to mention. Or if any experiment is carried out, then what is the limit. म्हणजे जसं तुम्ही एखादं ब्लड टेस्ट केली तर ब्लड टेस्टच्या रिपोर्टमध्ये कसं असतं, व्हॉट इज द रिझल्ट ऑफ 10. रिझल्ट ऑफ 10 म्हणजे काय, त्याची व्हॅल्यू किती आली आणि त्याला रेफरन्स व्हॅल्यू दिलेली असते. एक नेक्स्ट कॉलम मध्ये बऱ्याचदा काय देतात, देर इज द रेफरन्स व्हॅल्यू इज गिवन. सो यू हॅव टू गिव्ह द इन्फॉर्मेशन टू द रीडर अबाउट दॅट टेस्ट. So here also, if the table is of statistical analysis, you have to provide the data to that reader so that he can evaluate the analysis, he can properly carry out the interpret that result. समजलं का हे?
समजले? हॅलो समृद्धी, समजते का? आहे का समृद्धी? सायली, हा मॅडम. समजते? हो समजते. दिग्विजय, हो मॅडम समजते. ओके. पूजा, हो मॅम समजते. ठीक आहे, मग रिस्पॉन्स द्या म्हणजे मग कळेल मला किती एक्सप्लेन करायचे ते. सो रिझल्ट मध्ये थोडं राहिलेलं आहे लास्ट पार्ट. द फिगर युज्ड in the research report, they are the photomicrographs. Then we should select the appropriate enlargement so that it can be easily understood, it can be easily seen. For example, to show the nature of the cytoplasmic granules, nuclear shape, number of the nucleoli in an eosinophil of the blood of the frog, the choice of the photomicrograph with the final magnification of around 150x. So the magnification power, final magnification, it should be if 150x is used, then it is inappropriate. Why? Because too much enlargement, it may result into the blur image. लक्षात येते? इमेज जर का खूप एनलार्ज केली तर काय होतं त्याचं, इट मे अफेक्ट द क्वालिटी ऑफ दॅट इमेज. So you have to give the proper enlargement. So use of the very high magnification should not be there, or it should be appropriate enlargement should be provided so that the image is clear to all. लक्षात आलं का हे? हो मॅम. ही आता जे तुम्ही स्क्रीन बघताय ते दिसते का तुम्हाला क्लिअर? हो दिसतंय. दिसतंय सगळ्यांना? काल दिसत नव्हतं हे. दिसतंय ना आता? दिसतंय मॅम. Okay. So all photographs in the report, it should contain the information regarding their final magnification at the end of the legend or within the each figure as a magnification scale or bar. Means you have to mention the magnification power. So it is important to realize that the magnification of the photograph, um, including the microscope magnification, enlargement of the final photograph, it is different from the microscopic magnification. So enlargement is different from the microscopic magnification. लक्षात येते हे? म्हणजे एनलार्जमेंट साठी जे काही सॉफ्टवेअर मधले टूल वापरलं जाणार आहे ह्याच्यामध्ये, आणि मायक्रोस्कोपिक मॅग्निफिकेशन आपल्याला माहितच आहे. दॅट इज वी कॅरी आउट दिस मायक्रोस्कोपिक magnification with the use of the lenses, with the help of the use of the lenses, आयपीस लेन्स किंवा ऑब्जेक्टिव्ह लेन्स यांनी आपण काय करतो, मायक्रोस्कोपिक मॅग्निफिकेशन करतो. बट विथ द हेल्प ऑफ द सॉफ्टवेअर you can carry out the magnification of the photograph. So it is the former is greater than the later. म्हणजे काय? फॉर्मर म्हणजे कुठलं तर जे काही सॉफ्टवेअरनं केलेलं आहे, पीसी मध्ये टूल यूज करून मॅग्निफिकेशन केलेलं आहे, ते जास्त एनलार्ज होऊ शकेल. पण मायक्रोस्कोपिक मॅग्निफिकेशन जर असेल तर त्याला काही लिमिटेशन असणार आहे. अकॉर्डिंग टू द magnification power of the lenses, the magnification is there.
सो रिझल्ट सेक्शन वी हॅव कम्प्लिटेड. समजलं हे? हो मॅडम. त्यानंतर रिझल्ट नंतर डिस्कशन. सो डिस्कशन सेक्शन ऑफ द रिसर्च रिपोर्ट, इट इज मोस्ट challenging section to write. So in a good discussion we try to bring about the principle, relationships and generalization shown by the result of our investigation. So here you have to discuss the result or how the results obtained, and you have to give the principle or any relationship between, and also generalization is there. Generalization of your results, this occur here. म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 4 ऑर्गॅनिझम आहे, त्याच्यामध्ये हायेस्ट इल्ड कुठला ऑर्गॅनिझम देतोय त्याचं जे काही डिस्कशन आहे, व्हाय दॅट ऑर्गॅनिझम वॉज फाउंड टू गिव्ह द बेस्ट रिझल्ट्स, you have to mention here, you have to give any principle in the relationship between the two factors. So to write the meaningful discussion we must be thoroughly familiar with the pertinent literature, up to date, and have a good biological insight and mastery of the relevant areas or ideas. So this is very very important to write any discussion, meaningful discussion. You should be familiar with the pertinent literature, any updates about that should be there. So good biological insight should be there so that you can compare the two things and give the interpretation of that, so you have a mastery of that relevant ideas. 1 minute. So different guidelines that are need to be followed to write the discussion. So first we must emphasize our key finding and their interpretations. So significant result and their interpretation is given in this discussion section first. So this does not mean the simple recapitulation of the result. Recapitulation म्हणजे काय? एनी रिपिटेशन म्हणजे जस्ट तुम्ही जे रिझल्ट मध्ये इन्क्लूड केलेलं आहे, ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे, तेच परत ह्याच्यामध्ये अपेक्षित नाहीये. So here only the significant result, and you have to give the significant result and their interpretation. लक्षात आलं का हे? So simple repetition of that result is not included or it must be avoided. If necessary, we can cite the table and figure that were given under the result. Means while discussing any result obtained, means this organism is efficient, dash dash organism is efficient in carrying out degradation, then for this you can refer or give the reference to the table number as stated in the table number 1 as given in the figure number 1 असं तुम्ही त्याला cite करू शकता. So though generally we deal with the result in the discussion section, often we may have to discuss the methodology we have adopted. So we might have fabricated a new apparatus to measure the rate of respiration in the air breathing fish. Here the example is given. There is the use of the new apparatus or modified apparatus to measure the rate of the respiration in the air breathing fish. Or we might have adopted a histochemical method originally designed for the mammalian tissues, for the fish tissues. So if our attempt is the first
of its kind, then we may have to discuss the validity and suitability of the method we use. So such a discussion must precede that of the result obtained using this method. So this section is very important section where the details of the result obtained they are given, and also which is the methodology used. Means brief discussion of this method means with the help of this physical method the results are best, or with the help of biological method, or why it is suitable method. So such discussion it is included in this point. So this is about the first point or first guideline about the writing the discussion section. So समजलं का हे? शॉर्ट पॉइंट्स होय. आपले डिस्कशन, समरी, कन्क्लुजन, एक्नॉलेजमेंट, रेफरन्सेस. नेक्स्ट लेक्चरला ते कम्प्लीट होईल. ओके, सगळ्यांना समजलंय आजचं? हो मॅम. Okay, so we will stop here. Have a nice day. Take care.